3 दिवस तिकीट्स नव्हते पुढे पुढे, पण स्लॉट्स मध्ये मध्ये ओपन होतात, तेवढं लक्षात ठेवायचं. कंटिन्यू मध्ये मध्ये आम्ही ना असं बघत होतो ॲप ओपन करून अवेलेबल दिसते का मग अचानक एकदा दिसलं मग लगेच बुक केली. मग आलो आधी. काजल खुश आहे ना? खुशी दिसत नाही. खुश आहे. टायटल मध्ये टाकलाय ना तू? पार्सल घरातला बनवलेला शिरा मम्मीने बनवला. मम्मीने आम्हाला टिफिनसाठी शिरा बनवून दिला, कारण मला शिरा आवडतो ना. आता अजून घरी पोचायला पनवेल टू घरी पोचायला 1 तास लागतो. शिरा दाखव कसं. आज गाडीत काय खाल्लं? गाडीत काय नाही खाल्लं. झोपूनच होतो. काही खाल्लं नाही, कारण झोपलो आणि येताना उठलो. दाखव. बॅग आहे सगळं टाकलं. ही माझी बॅग आहे, ही काजलची बॅग आहे, लॅपटॉपची बॅग आहे, आणि माझी ही खाऊची बॅग. वाटलेलं डान्स मी बारीक झालो आणि मुलगी तुमची पोड गेला. थांबा वजन आहे. चला या सर्वांनी जेवायला या. भाजी, वरण, भात, चपाती मस्त गरम गरम. चला जेवूया आणि मग बोलूया. तर या सर्वांनी मिठाई खायला या. आणि तुम्हाला थोडीशी माहिती देतो. आम्ही रत्नागिरीला सकाळच्या 7च्या गाडीत बसलो. ज्या गाडीचं नाव आहे कोचेवलेवरून गाडी येते ती LTT गरीब रथ या गाडीचं नाव आहे 12202. आणि ही रिझर्वेशन मी कालच केली संध्याकाळी. तर तुम्हाला जर असे रिझर्वेशन पाहिजे असतील तुम्ही वेबसाईटवरती ॲक्टिव्ह पाहिजे. दर 5-7 तासांनी तुम्ही चेक करत राहायचे कोणकोणत्या गाड्यांना एक्स्ट्रा डबे लावले जातात आणि कोणकोणत्या गाड्यांचे तिकीट्स कॅन्सल झाल्यामुळे तिकीट्स अवेलेबल होतात. रत्नागिरी टू मुंबई जर यायचं असेल तर राजधानी करून एक गाडी आहे जी भरपूर फेमस गाडी आहे. त्या गाडीचे तिकीट्स भरपूर इझिली अवेलेबल होतात, पण थोडेसे महाग असतात, पण तिकीट्स अवेलेबल होतात. म्हणजे जिकडे तिकीट 700-800 जी असते ती तिकडे 1,500ची असते. हे मी तत्कालचं बोलत नाही. आणि तत्कालमध्ये पण तिकीट काढणं एवढं सोपं नाही. तर या आता बघा इकडे ही कोणती साजूक तुपातली मिठाई आपल्या घरी ती मी खातोय. आणि इकडे काजल काय करते? काय नाही, आता झोपायची तयारी. जरा पडतो, आराम करतो. चटई अंथरली तर झोपतो जरा. इथे बघा आता हा महिना कोणता काजल? सप्टेंबर. होमस्टेचा सीझन कोणता असतो जास्त? ऑक्टोबर. 15 ऑक्टोबर नोव्हेंबरपासून जे सुरू होतं. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब हे असे दिवस आहेत ज्यामध्ये एक होमस्टेवाले बाहेर फिरू शकत नाही, बरोबर. मग त्याच्या अगोदर आम्ही इथे आलो आहे काजलला चेंजसाठी. म्हणजे काजल पण थोडीशी एन्जॉय करेल, रेस्ट करेल आणि मुंबई बघून घेईल, बरोबर आहे ना. तुम्ही मुंबई बघा, मी मिठाई बघतोय. चला झोप आराम करूया, मग नंतर संध्याकाळी बाहेर जाऊया. हां कशात आलो आपण? मॅकडॉनल्ड्स. खास पूजासाठी. काय करायला? पूजासाठी खास. बघा इथे आपले सबस्क्रायबर पण आम्हाला भेटलेत. नाव सांगा तुमचं? प्रतिमा जोशी आणि हा माझा नवरा सौरभ जोशी. व्हिडिओ बघण्यासाठी थँक्यू. तर इथून बघा हे सर्व लेन आम्ही सर्व कवर केले. म्हणजे आम्हाला जेवढं खाता आलं तेवढंच आम्ही खाल्लं बघा. आणि इकडून गेल्यावरती मग पुढे पण होतं सर्व या साईडला.
कितीला पडलं मग आपल्याला हे बघ 95 आणि तिकडे दिलं किती होतं 95. तिथे बघा आम्हाला मिस्टर DIY पण तिकडे होतं एक शॉप, तिथून आम्ही घेतलं बघा. हे मस्त आयटम आहे ना. खाली बघा ते पडतंय बघा. एक पूजाने घेतलं, एक मी घेतलं बघा. आणि हे आम्हाला किती छान वाटतं बघा. हे आम्हाला 290 रुपीजला एक पडलेलं आहे. 290 रुपीजला. हे आम्ही होमस्टेमध्ये ठेवणार आहे असं. हे बघा किती सुंदर वाटतं, ते बघायला छान वाटतं. म्हणजे शॉपिंग म्हणजे खाण्यासाठी पण गेलो आणि काहीतरी वेगवेगळं दिसेल असं पण गेलो. DIY मिरर स्टिकर. मिरर्स म्हणजे आरसा. आता ते काढून लावल्यावरती माहिती पडतं कसं. आणि आपण थाल्या देतोच ना रात्री म्हणजे होमस्टेमध्ये जेवायला, तर थालीच्या खाली असं कोणाचं ॲनिव्हर्सरी असेल, कोणाची बर्थडे असेल आणि कोणाचा स्पेशल दिवस असेल तर त्यांच्यासाठी आम्ही देणार आहे. बरोबर. म्हणजे तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल, जे काय चार्जेस नाही, तुमच्या थालीच्या खाली आम्ही असं ठेवणार. म्हणजे ती अजून थाली तुमच्यासाठी स्पेशल वाटेल. या तुम्ही पण या आमच्या होमस्टेमध्ये जेवायला. आणि हे कितीला पडलं ते पण सांगतो. एक शीट आम्हाला ही पडलेली आहे, ही 109 रुपयाला पडलेली आहे. आणि ही 80 रुपीज. ही 80 रुपीजला एक पडलेली आहे. तर काय ना काय असे घेतच राहतो. तर अशी सर्व शॉपिंग झाली आणि असे सर्व आमचं खाणं झालं. अजून भरपूर तुम्हाला काही काही दाखवू शकतो. आम्ही अजून काय कव्हर करू शकतो हे पण तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे आम्ही असे 5 जण एकत्र जाऊ. नियर बाय कुठे काय काय फेमस आहे किंवा कोणतं रेस्टॉरंट फेमस आहे सर्व दाखवा. इथे बघा मम्मीचा फोन आलेला. आता मी त्यांच्याशी बोलतो. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय. चला इकडे बघा आता आपले हे मोदक रेसिपी बनते. हा तळणीचे. हा तळलेले मोदक. तळलेले मोदक. हा त्याला मी असे पुऱ्या करून घेते पहिले. आणि मग सारण भरून त्याला आपल्याला फ्राय करायचे. सारण भरून ते मोदक बनवायचे, कढी करायची मटकासारखी आणि मग ते तळायचे. ओके. तळणीची मोदक माझी रेसिपी झालेली आहे. ती तुम्हाला पपुलिंग देईल, तुम्ही बघा. आणि आता कसं सर्व माणसं बनवतातच ना, म्हणजे काय नवीन प्रकार नाही आहे. पण आम्हाला कसं आता उद्या हौसा आहे ना काजलचा, तर हौशामध्ये तळणीचे मोदक वगैरे लागतात ना, 5 पदार्थ लागतात घरातले दिवाळीसारखे फराळाचे. तसे मी आता हे तळणीचे मोदक बनवते आहे. तुम्हाला तळून झाल्यावर दाखवेल. तिथे बघा हे काय चालू आहे इकडे. ते पेंटिंग चालू आहे. वा वा, ही आयडिया छान आहे ना अशी. हा हे करंजे बनवले आहेत, हे मोदक बनवले. आता मोदकांना पण थोडासा डिझाईन देणार आहे कलरची. कारण वंशामध्ये आहे ना, वंसा कसा एकदम मस्त दिसायला पाहिजे. बरोबर. हा 5 प्रकार बनवायला लागतात ना. बरोबर. तशी तर आपण एक काम करूया का, मी मोदकावर असे मोराचे पंख लावूया का वरती. लावले तरी चालतील. पण फ्राय केल्यानंतर. फ्राय केल्यानंतर पीस पण फ्राय होतील. होय. ही आयडिया छान आहे, हिरव्या कलरची. मस्त दिसतंय ना. आता समजा आपल्या इंडिपेंडन्स डे स्वातंत्र्य दिवस सर्व झाल्यावर मी परत दाखवते मी कशी कशी डिझाईन काढते ती. वेगवेगळे करणार आहे. पण पिठामध्ये मी काहीच टाकलेलं नाही आहे. ओके. पिठाशिवाय आणि तेलाशिवाय फक्त वरून मी डिझाईन करणार आहे. ओके. हा हे आपले करंजे ना. ते ग्रीन बघ ना कसं वाटतंय ना. असं वाटतं त्याला वरती काहीतरी लावलेलं आहे. आणि फ्राय केलेले मोदक. वा वा वा, हे एकदम मस्त वाटतं. आणि हे दाखवायच्या खाली काय. हे आता तळायचे अजून. हे काय लिहिलं. ओमकार. ओमकार काजल. ओके. ओमकार काजल. ओके. व्हेन ओमकार अँड काजल इज टुगेदर एव्हरीथिंग इज ओके. बरोबर. तर असे सर्व तळण्याचे वस्तू बघा, तळण्याचे पदार्थ सर्व औषधासाठी रेडी होतात एकदम मस्त पटापट. चला इथे काय बनवलंय. समोसे. मिनी समोसे. मिनी समोसे. हा वा मिनी समोसे. आता बनवणार आहे मिनी कचोरे. काय बनवणार आहे. हे बघ मिनी समोसे. समोसे मिनी. वा डोसा तर एकदम म्हणजे तडकता फडकता. हा एकदम बेस्ट. बोलले पाहिजे का कुठून आला ओसा, काय काय ठेवला पदार्थ. म्हणजे जेवढं ठेवाल तेवढं कमी, असा कॉन्सेप्ट आहे ना. म्हणजे भरलेला वंसा. हा वेगवेगळं आवडीने करून दिलेलं सर्व बघा. मस्त मस्त. इथे बघा आम्ही समोसे केले. इंडिपेंडन्स डे वाटतोय
ट्राय कलर झाले. आणि इकडे आपण मोदक आणि करंजी. आणि इकडे हा कचोरी केली आहे, छोटीशी मिनी कचोरी. आणि हे काय केलं, हां काजू कतरी. ही काजू कतरी. आता डेकोरेशन काम चालू आहे अजून. आता खोबऱ्यामध्ये मी आहे ना थोडासा शेंगदाण्याचा कूट पण टाकलाय. आणि आता याचे मी थोडंसं पाणी वापरलंय, कारण साखर आहे ना त्याच्यात जिरमुरली नाही होती म्हणून. आता हे चिकट होईल बघा, गोळा होईल याचा. आता याची मी नारळी वडी बनवणार आहे. नारळाची वडी, खोबऱ्याची वडी. हे इथे बघा, एका सारणापासून जो आपण मोदकाला सारण बनवतो ना, ते हे मोदकापासून किती प्रकार बनले. हे हा एक प्रकार, हा दुसरा प्रकार, हा समोसे तिसरा प्रकार, कचोरे चौथा प्रकार, मोदक पाचवा आणि करंजी सहावा. म्हणजे एका सारणापासून 6 प्रकार झालेत बनवून होशासाठी. रेडी. इथेच आमचं बॉक्स भरायचा कार्यक्रम चाललेला आहे. 3 प्रकारचे लाडू, एक हे स्वीट आहे. आणि अजून आपण काय किचन मध्ये खोबऱ्याची वडी. खोबऱ्याची वडी याच्यात ठेवायची. अजून दाखव काय काय बॉक्स मध्ये. वा, बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू, हे आईने घरी बनवलेले चुरमा लाडू. हा चुरमा लाडू. हे एक बिस्किट टाइप स्वीट आहे. वा, आज काजल, खोबऱ्याची वडी. खोबऱ्याची वडी. काजलचा औषधात झलकतोय आता. हे स्वीट 5 प्रकार झाले आणि घरामध्ये मी 5 प्रकार बनवले. वा, 10 प्रकार. हा, आता 10 बघा प्रकार. इथे सर्व हे प्रकार भरले जातात बघा. लाडू बघा, हे सर्व बॉक्स पण तयार होतात. हे लाडू आहे, ते लाडू आहेत. आणि आपली जे हे काय आहे, एवढूस आहे, एवढ्यात बसणार आहेत का ते सर्व? ते वर्ष आले तरी चालतील. पिशवीतून न्यायचे, गणपतीची पुढे ठेवल्यावर त्याच्यात वरवर ठेवायचे. वा वा, एकदम सुंदर, एकदम छान. मस्त शिंपल्या. वा. आम्ही पूर्वी अशी शिंपल्या मातीत खेळायची. आमच्याकडे वौशे यायचेत ना. आमचा माहेरचा कसा मानाचं घर, कोण पण गावात होऊ असला की पहिला वाण आमच्या घरात यायचा देवाच्या मग पुढे. ते तुम्ही वाण उडवायचं डायरेक्ट? उडवायचे नाही, आम्ही लहान ना तेव्हा हे शिंपल्या आम्ही खेळायला घ्यायचे मातीत. हा, असे माती भरपूर ना घराभोवती, मातीत खेळायची. आताही खेळणी बिळणी आलीत, गेम आलेत. तेव्हा कुठे गेम, मातीचा गणपती बनवा, मातीचे लाडू बनवा, सगळं मातीच बनवा. लाल माती ती पण कोकणातली. लाल माती कोकणातली. ओके, चला इथे आता हे काय आपलं सर्व पॅकिंग, एक एक पॅकिंग करायची तयारी. खोबऱ्याची वडी. खोबऱ्याची वडी. हे झाले 5 प्रकार. 5 प्रकार झाले ना. हे बॉक्स झालं. ओके. आणि असे आपले बघा, सर्व आपले आपले हे पदार्थ जेवढे बनवलेले आहेत ना तेवढे हे सगळे असे पॅकिंग होणार आहेत. आता सर्व पॅकिंग होणार आहे. पॅकिंग झाल्यावर दाखवते. तू काय, तुला काय झाला बघ ना, मुद्दाम ती